आपल्या वेळात गोधडी शिवण्याचा छंद अजूनही ग्रामीण महाराष्ट्रातल्या महिला जोपासताना दिसतात. आता याच कलेला जोड मिळाली आहे ती व्यावसायिकतेची. पुण्यातल्या अर्चना जगताप आणि रुचा कुलकर्णी या दोघींनी या कलेला फक्त व्यावसायिक दृष्टिकोन दिला नाही तर मराठमोळ्या गोधडीचा एक ब्रँड तयार केलाय. हा ब्रँड आहे डिझायनर गोधडीचा. त्यासाठी सगळ्यात आधी मार्केट रिसर्च करण्यात आला, गृहिणींना या व्यवसायासाठी तयार करण्यात आलं, नंतर त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. वर्षभरात क्विट कल्चरच्या या गोधड्या लोकप्रिय झाल्या. आम्ही आमच्या गावामध्येच रिसर्च केला की बायकांना रोजगार द्यायचा तर त्यांना काय येतं हे बघायला पाहिजे होतं. तर गावातल्या जवळजवळ 300 ते 400 बायका अशा आहेत ज्या घरबसल्या त्यांच्या जुन्या कापडापासून गोधडी शिवतात. मग ह्या आपल्याकडे 300-400 बायका म्हणजे ही खूप मोठी इंडस्ट्री झाली खरं तर. आणि तोच विचार करून आम्ही गोधडी ही गोष्ट आपण मार्केटमध्ये आणूयात असा विचार केला. गोधड्यांबरोबरच लॅपटॉप बॅग, पाऊच ही उत्पादनं सुरू करण्यात आली. विशेष म्हणजे या गोधडी विकण्यासाठी फेसबुक पेज बघता कोणतंही मार्केटिंग त्यांनी केलं नाही. गोधडी हा बेस ठेवून दुसरं काय करता येईल असा विचार केला. आणि मग गोधडीपासूनच मग योगा मॅटच्या बॅग्स, हँडबॅग्स, पाऊचेस असे वेगवेगळे प्रोडक्ट डेव्हलप केले. आणि त्या प्रोडक्टला सुद्धा मार्केटमध्ये हँडमेड म्हणून खूप छान असा रिस्पॉन्स मिळतो आहे. गोधडी बनवण्यासाठी वेगवेगळ्या फॅब्रिक्सचा वापर, गोधडीवरचं पॅचवर्क, सफाईदार शिवण यासाठी महिलांना वेगवेगळं प्रशिक्षण देण्यात आलं. आज क्विट कल्चरसाठी 25 अधिक महिला गोधडी शिवण्याचं काम करतात. ज्या महिला बाहेर जाऊन काम करू शकत नाही आणि घरच्या घरी काम करून आज 2 पैसे आम्हाला अर्चना रुचाने जे हा सुरू केला आहे व्यवसाय त्यामुळं आम्हाला भरपूर घरातही 2 पैशाची मदत होते. आम्ही हे शिवल्यामुळे हे परदेशात जातं म्हणून आम्हाला इतका आनंद होतो की आम्ही लोकांना सांगतो पण की अर्चनाताईंनी ही आयडिया काढल्यापासून आमचे गोधड्या ते अमेरिकेत जायला लागल्या. या गोधड्यांची किंमत 1600 पासून 3500 आहे. क्विट कल्चरच्या या गोधड्यांची स्पेन, आयर्लंड, अमेरिकेत निर्यात करण्यात आली आहे. पण आता एक पाऊल पुढे टाकत क्विट कल्चरनं स्पेनच्या झोक्को कंपनी बरोबर करार केलाय. महाराष्ट्रातील खेडोपाड्यातील महिलांना गोधडी शिवण्याच्या कलेचं जणू काही बाळकडूच मिळालेलं आहे. आणि पुण्यातील क्विल्ट कल्चर या ब्रँडनं ही कला आज भारतातच नाही तर परदेशातही नेऊन पोहोचवली आहे. यामुळे या महिलांना रोजगार तर मिळतच आहे, परंतु गोधडी हे महाराष्ट्राची परंपरा कुठेतरी आज जगाच्या नकाशावरही जाऊन पोहोचली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रदीपसह अश्मी पवार, झी मीडिया, पुणे. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.